अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांचा वाढदिवस सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना खारेपरब यांच्या माध्यमातून विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यात प्रामुख्याने दोडामार्ग तालुक्यातील निवडक नामवंत दशावतारी कलाकार यांचा संयुक्त पौराणिक दशावतारी नाट्यप्रयोग सुवर्ण मुद्रिका सादर करण्यात आला. या नाट्यप्रयोगास नाट्यप्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तसेच दशावतार कलाकार समिती दोडामार्गचा द्वितीय वर्धापन दिनानिमित्त दशावतार कलाकार समिती दोडामार्ग समितीतील दशावतार कलाकार यांचा सत्कार सोहळा देखील पार पडला. नुकत्याच लागलेल्या 10वी 12वी उच्च शिक्षण पदवी प्राप्त केलेल्या दशावतार कलाकार यांच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव देखील या कार्यक्रमात करण्यात आला. खासदार सुप्रिया सुळे यांच्या सूचनेनुसार सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रमांनी हा वाढदिवस साजरा करत सुप्रियाताईंना अर्चना खारेपरब यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष संदीप गवस, महिला जिल्हाध्यक्ष रेवती राणे, सावंतवाडी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, दोडामार्ग तालुकाध्यक्ष प्रदीप चांदेलकर, दशावतार कलाकार समिती दोडामार्ग अध्यक्ष सुभाष लोंढे, उपाध्यक्ष विलास गवस, दोडामार्ग शहराध्यक्ष सुदेश तुळसकर, झरे सरगवे ग्रामपंचायत सरपंच श्रुती देसाई, ओबीसी सेल तालुकाध्यक्ष कृष्णा नाईक, सागर नाईक, रत्नागर कवस आदी मान्यवरांसह या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.